नमस्कार. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं निकिता रंगोली आर्ट या आपल्या सुंदर अशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत दोन अतिशय सोप्या, अतिशय पटकन होणाऱ्या, दिसायला आकर्षक, आगळ्या वेगळ्या अशा दोन रांगोळीच्या डिझाईन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दोघी रांगोळ्या काढायला अतिशय साध्या सोप्या आहेत. पहिली जी आहे ती बॉर्डर आहे आणि दुसरी जी आहे ती छोटीशी रांगोळी आहे. तर आजची जी पहिली बॉर्डर रांगोळी आहे त्यात सुरुवातीला नागमोडी आकाराने बॉर्डर काढून घेतली होती, लाईन काढून घेतली होती. मी डायरेक्टली अशी नागमोडी किंवा आपण झिगझॅग बॉर्डर म्हणू शकतो, मी डायरेक्टली अशी बॉर्डर काढली होती. आपण सरळ लाईन देऊन पण त्याला एखाद्या झाकणाच्या साहाय्याने तिला झिगझॅगची डिझाईन देऊ शकतो. मी डायरेक्टलीच तशी काढली आणि त्याला फक्त आकार देऊन त्यातमध्ये फक्त रंग भरले होते आणि ती बॉर्डर खरोखरच खूप आकर्षक दिसत होती. काढायला खूप सोपी आहे, खूप पटकन होणारी आहे. आजच्या दोघी डिझाईन्स ह्या खूप झटपट होणाऱ्या आहेत. अवघ्या 2-2, 3-3 मिनटात एक रांगोळी होणारी आहे. आणि विशेष म्हणजे आजच्या रांगोळीला मी कुठलाही स्पीड वाढवलेला नाही आहे. जो आपण व्हिडिओत पाहत आहोत त्याच स्पीडने आजची डिझाईन काढलेली आहे. डेली रंगोली काढल्यामुळे त्या पद्धतीची प्रॅक्टिस होऊन जाते. पण जे पहिल्यांदा काढणारे असतील किंवा ज्यांना रांगोळी काढायला खूप जास्त वेळ लागत असेल तेही पटकनच काढू शकतील अशा आपल्या चॅनलवरच्या रांगोळ्या असतात. आणि आजच्या दोघी डिझाईन्स पण तशाच आहेत. तर आजची पहिली बॉर्डर तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आणि दुसरी जी आहे ती छोटीशी रांगोळी आहे, फुलाची रांगोळी आहे. त्यासाठी ती डिझाईन कशी आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आजच्या या दोघी डिझाईन्समध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त डिझाईन कोणती आवडली ते कमेंट्स करून सांगा. किंवा आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त पूर्ण ब्लॉगमध्ये बॉर्डर रांगोळीचं डिझाईन बघायला जास्त आवडतात की एक छोटीशी रांगोळी आणि त्याला जॉईंट अशी बॉर्डर रांगोळी अशा बघायला जास्त आवडतात तेही कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.